मरा इकडे वडे मिळतले नुसते आता मरा बोमतान काम ह्यांचे हेंका हेंका लेवा झापूक झुपूक झाले। गर्दी बघा किती आहे ती, मरणाची गर्दी आणि पाव बिव सगळा संपत दिलेला। वडे कोणा वडे पटापट बोला येवा गरमा गरम वडा काढा काढा डिशी काढा तुम्ही वड वड सोड वड सोड त्यांना कसा झापूक झुपूक तुमका नेमके काय हवे आता सांगा। पेटीसच नाही चटणी चटणी बिटणी आता नाही म्हणून सांगायला काय नाही पैसे कसे सगळं तुझ्याकडे तू कॅशियर हा बिंदास का कोणा साक्षी देता ना पैसे मग काय ना कॅशियर तूच गुगल पे करतास करा देवा काय ते देवा काढीत तर नाही येतात पाकिटात ना अशी काय करता पाकिटात ना काढीतच नाही आणि सांगतात किती झाले। अय्या पाड्या या वाडी अय्या वडापाव खालाच नाही पैशावर ते कोण देत हा बोर्ड बोर्ड आता नाही संध्याकाळी लावणार। अरे यंदाचा भारी बोर्डा हे आता लावूचा कातर काय रे चाय भारी चाय एक नंबर हा या पा चायची टेस्ट पियल एक नंबर चहा तयार झाली आहे वा नवीन का फासनाथ रे फासनाथ आमचा दुकान आमच्या दुकानात घेऊन यायचे गिरायकांका हा मैत्रीण गावली की चल म्हणून सांगायचा हा सेल्फी बघ काय काढता हा साक्षी दात नाही दिसतच हा वा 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 बॅनर आणलेलो बनून यावर्षी नवीन हा गेल्या वर्षी बघितलात खाणार तो यूट्यूबवर दिसणार आणि यावर्षी वेगळा तर चला तर या बघा नवीन यावर्षी नवीन काहीतरी
बाबल्या पुणग्याचो झापूक झुपूक वडापाव. वडापावच यंदा आम्ही झापूक झुपूक नवीन काढलं. नवीन आहे ना सगळा. तर आता भाजी करूचं काम चाललं आहे बघा पुणग्याचं. या मांजरेकर या. कटबीट मारून इल एकदम. अरे कट म्हणजे सबतो बाबा. उलटो वडा झालो. यंदा उलटो ना यंदा झापूक झुपूक वडापाव. झापूक झुपूक म्हणजे अरे गुगली ग झापूक झुपूक नवीन काढलो. भारी आहे गाव. टेस्ट बेस्ट बघा एकदम परफेक्ट. हे चाय अरे पिऊन बघ जरा. मौन्याच्या आधी लाइटिंगच होईत नाही. लाइटिंग कधी होतली काय नाही माहितीये. ती त्या लाइटिंग वाल्याने तोरणावाल्याने केलेली. ए वडापावात झापूक झुपूक का. चांगलो करतो तो नाचना. भारी प्रॅक्टिस नाही. प्रॅक्टिस जरा कमी पडली. वडापावात झापूक झुपूक का. चाय जबरदस्त झाली. हा चाय भारी झाली. प्रश्नच नाही म्हणजे इकतच घेतली. सकाळी पोटभर फुकट झापूक झुपूक का. वडापाव झापूक झुपूक का काय रे. मी आधी भी आलो. हे खायचा किरडू आणलं. गळ्यात घाल गळ्यात घाल. मी बी आले आधी. काय असो 55 झाली. 75 म्हणजे किती झाले. 3 चहा आणि 3 वडापाव. ता नाही काळा भारी वाटत. काळा कसला हा यावेळी उलटो नाही. झापूक झुपूक का. मग कधी इलास. आत्ताच इलास. मग काय झापूक झुपूक ती येता घराकडे गेली. बुक्कीट टेंगुळ पुढच्या टिपराक. बुक्कीट टेंगुळ टिपराक. भजी भजी चालू आहे. भजी हे बघा भजी गरमागरम भजी.
जय पवारनी. वडापाव वडापाव. लागला तोंडा का यंदा मंचुरियनचं दुकान नाही पवारणीचा. पुढच्या वर्षी काय देता पैसे देता ती मरा देत. सुट्टे नाही 15 सुट्टे नाही. आणखी वडापाव बायग्या घेऊन जा. बायग्या पहिला बायग्या खाऊन दे पहिला. मिरची टाका. मग बरोबर आहे तुझा. झापूक झुपूक वडापाव. हा कसला बरोबर हा. मग चाय कशी आहे. वडापाव देतो चाय एक नंबर हा. हो येवा बसा. चाय मग मागला तरी देणार. येवा येवा. पिऊन एकदम तरतरी इली चाय. तू नाही पियाला असता. हो पिऊन बघ. मग तरतरी तुम्हाला गेली. मग त्या कळ म्हणजे हेने पियाल्यावर ह्याका तरतरी इली या. कॉपी झाला. भजी सोडूची लागते ती बघ. फोन नसल्या कारणात बॅटरी तर पैसे कसे सगळं तुझ्याकडे. तू कॅशियर हा बिंदास का. कोणा साक्षी देता ना पैसे. मग काय ना कॅशियर तूच. गुगल पे करतास करा. माझे अरे बियान देत नाही मी देऊचंही नाही म्हणून. देवा किती आले. होय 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 10 रुपयानं. खरो का. जावा जावा बसा जावा. पाहू नाही वडे मिळते काय असो लांब लांब. माझ्या वडापावचे देऊ नको मग तिखट देणार. गो तो नंतरचा विषय या. यांच्या बरोबर घ्यावा तुम्ही पैसे याच्याकडनं. देवा काय ते देवा. काढीत तर नाही याचाच पाकिटात ना. अशी काय करता. पाकिटात ना काढीतच नाही आणि सांगतात किती झाले. गुगल पे मारता 90. तो उद्या डिस्काउंट. आज रोख उद्या मराठकडे देवा. मराठकडे वडे मिळतले नुसते आता. वडे घालतील. मरा बोलतात काम ह्यांचे हेंका लेवा. व्हिडिओ केलं रे माकाकडे गाडी घालतो. कॅमेरा घेऊन राहतोय म्हणून. झापूक झुपूक झालंय. गर्दी बघा किती आहे ती. मरणाची गर्दी आणि पाव बिव सगळा संपत दिलेला. वडे कोणा वडे पटापट बोला. येवा गरमागरम वडा. काय
त्याचा कसा झापूक झोपूक सर बरोबर सर आता माझा झाला कामा काय म्हण रे झपूक झुपूक करीत होतास ना अरे झाला सगळा खतम तू गिऱ्हाईक हानीच राहायचं आपण पण आता गोंधळ असो आलो पावानी माऱ्याक घातल्यानी पावानी माऱ्याक घातल्यानी म्हणजे पाहुणा संपले सगळे नमस्कार मंडळी अरे जो तो बोर्डावर लक्ष बोर्ड एकदा गरमागरम भजी आहेत बाबा आता घ्या घ्या ताई माई भजी घ्या तुमका नेमके काय हवे तर सांगा पेटीसच नाही त्याची 3 आहेत ना बटाटे भजी तुका चटणी बिटणी आता नाही म्हणून सांगा काय नाही वडापाव खालाच पैशावर ते कोण देत हा झापूक झोपूक म्हणजे काय वडापाव जर खाल्ला असता तर मग झापूक झुपूकचा डान्स लगेच केला असता मी न खाता करतोय मग करा बघूया एक होऊन झालं ते बघूया तरी नाचंदा करून कडे हात घालूक दे ना गरम तेलात कसला फुगो दिले आणि बाबान तुका घे हा बरोबर नाही आमच्याकडची भजी छान आहे छान आहेत खुसखुशीत झाली शेवटी ती पूनमताईने बनवली आहेत ना नक्की भेटते रेसिपी टाका विनू ना इनो म्हणून मारा नेला आमचा आता रोज येतात आणि काय भजी कच येतात